एवढा मोठा बल्ब बघून तुम्हाला वाटलं असेल की हा एवढा मोठा बल्ब इथे का आणि ह्या बल्ब जवळ मी आज का उभी आहे. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की बल्बचा शोध हा थॉमस एडिसन ह्या सायंटिस्टने लावला आहे. आणि आम्ही ज्या सिटीत राहतो ती एडिसन सिटी 1954पर्यंत ह्या सिटीचं नाव रॅरिटन सिटी होतं. पण नंतर थॉमस एडिसन हा मोठा एक सायंटिस्ट ज्याने बल्बचा शोध लावला होता, त्याने तो शोध इथेच ह्याच भागात लावलेला आणि त्याचं आठवण म्हणून ह्या सिटीचं नाव चेंज होऊन एडिसन सिटी करण्यात आलं. तर आज मी तुम्हाला दाखवते मग आज इथलं एडिसन टावर, जे त्याचं मेमरी म्हणून बांधलं आहे आणि त्याचं एक छोटंसं म्युझियम इथे बनवलेलं आहे. आणि ह्याच जागेवर एडिसनची पहिली लॅबोरेटरी पण होती, पण ती आता एवढ्या वर्षामध्ये म्हणजे पडली ती. आणि तर चला तर तुम्हाला दाखवते एडिसनचं म्युझियम आणि एडिसन टावर. तर विराजला स्कूलमध्ये थॉमस एडिसन हा टॉपिक शिकवला गेला आहे आणि विराजला बरीच इन्फॉर्मेशन आहे त्याबद्दलची. तर विराज आज आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन शेअर करणार आहे, त्याला जे पण माहिती आहे. ओके विराज? ओके लेट्स गो. तर हे आहे थॉमस एडिसन सेंटर. त्याला मेनलो पार्क पण म्हणतात, म्हणजे ह्या जागेला मेनलो पार्क पण म्हणतात. आणि हा जो टॉवर आहे हा एडिसन टॉवर त्याचं मेमरी म्हणून बांधला गेलेला आहे. आणि हा तो स्ट्रीट जिथे एडिसनने सर्वात पहिले ही स्ट्रीट लाईटअप केली होती त्याने, आणि त्याची मेमरी म्हणून हा मोठासा बल्ब तिथे त्याची मेमरी म्हणून ठेवला आहे. चला तर मग आता बघूया एडिसन टॉवर, एडिसन म्युझियम आणि एडिसनची संपूर्ण लाईफची जर्नी. स्कूलमध्ये शिकलाय अबाउट थॉमस एडिसन आणि त्याची सगळी जर्नी. तर विराज आपल्याला आज एक्सप्लेन करणार आहे सर्व. तर विराज, तुला माहिती आहे त्यांचा बर्थ कधी झाला होता? इयर आहे 1847. आणि त्यांचा बर्थ मंथ माहिती आहे कोणता? फेब्रुवारी. माझा बर्थ मंथ पण. विराजचा बर्थडे असतो 3 फेब आणि थॉमस एडिसनचा असतो 11 फेब्रुवारी. आणि तू काय शिकला होता स्कूलमध्ये? आठवते का तुला आणखी काही अबाउट हिज फॅमिली और त्यांनी कसला शोध लावला होता? हां, थॉमस एडिसन शोध लावला light bulb. Okay. But he didn't create the first light bulb. He created like a light bulb that works better. Oh. And we use his light bulb today. Okay. When he was young, like my age, he liked to do experiments like chemistry. He had like chemicals that his mom and dad bought him. Mm-hmm. His mom was like a teacher. Oh. His mom was teacher. Thomas Edison did not do well in school. He thought that it was boring because in that time schools were only have to sit there and listen, no like answer question. Then he got bored. Then he exited school, like he didn't do school from that point on, and he learned from his mom because she was a teacher. Oh. He was doing homeschool. Okay. He liked, his favorite subject was chemistry and science. Mm-hmm. And he liked to read a lot. One day he did an explosion in the house basement, and his mom said that you have to work somewhere else. Then he had to work in the family barn. Okay.
तर मग तिथे made a fire and then burned the whole barn down. तर मग his dad gave him his first job at the age of 13. आणि काय होता तो जॉब? He was selling newspapers and candy on the train. तर मग in his free time when people go out of the train, he used to do science experiments in the train. And one day it created fire. It created a big fire, so then they didn't allow him to do anything on the train. Then at this one train stop, there was like a telegraph telegraph office where people work, and telegraph ahe. In that point of time, you cannot send messages like WhatsApp matun. There is a telegraph machine that some people use to send one person's message to the other person. Electromechanical device hota na they? And how used to communicate? What was the form? Morse code. Okay. The Morse code is like dots and dashes. Okay. There's a certain amount of dots and dashes for each letter. ते थोडं टाइपरायटर सारखं मशीन होतं का? पण नुसतं डॉट आणि डॅश. ओके. तर डॉट ते असं बटन आहे, असं प्रेस करायचं आणि मग डॉट क्विकली आहे आणि डॅश प्रेस करून ठेवायचं फॉर लॉंगर टाइम. ओके. तर एक दिवस when he was working on his train, he saw a little kid playing near the railway station. And then my train was coming. This is the kid, this is the train. And Thomas Edison ala, and he grabbed the kid and came here, and then the train went. Then everybody thought that the kid went to the other side, but then when they saw Thomas Edison with the kid, they were like relieved. Then the kid's dad came from the telegraph office, and he's like, what is happening here? And everybody said that there's this kid who saved your baby. And he was like, what's... And then everybody was asking, what's your name to Thomas Edison? And he says, Thomas Edison. And then the man said, aren't you the one who blew up our train? And he was very famous, right? Because he set his basement on fire, his home barn on fire. And a train on fire. Train on fire. So he was quite famous in that area. So that he was like naughty famous. Yeah, that kid's dad also known him by his name, right? He said, what happened, like why were there so much? Edison Mandla, your kid was playing by the railway station, a train was coming, and I saved it. And he was so thankful that he offered him a job As a telegraph operator. And he was interested in chemistry. Then he telegraph is a machine, so he got interested in machine parts and stuff like that. He made his own first machine. It was like for voting. So that made voting better, faster. ते येस नो आता सांगितलं आपल्याला ते. म्हणजे मग ते वोटिंगचं पहिलं मशीन त्यांनी बनवलं. वाव, ग्रेट. तुला माहिती आहे का त्यांच्या नावावर मोर दॅन 1000 पेटंट होते. लाईक एडिसनमध्ये किंवा ह्या जागेवर मूव्ह झाले होते 1876ला. आणि त्यानंतर 1879ला त्यांनी इथे पहिला बल्ब लावला होता म्हणजे. And he also created light switch for the bulb. Telegraphचं dot आणि dash होतं ना, तर his first 2 kids nickname was dot आणि dash. So he had how many kids? 3. Their first 2 oldest ones,
our name dot and dash after telegraph, and that was his first wife's children. Second wife's children was the other boy. 1884मध्ये एडिसन त्यांच्या मुलांसोबत आणि बाकीच्या फॅमिली मेंबर्ससोबत वेस्ट ऑरेंज न्यू जर्सी इथे मूव्ह झाले. त्यांची पहिली पत्नी ह्या जागेवर एक्सपायर झाली होती आणि त्यानंतर त्यांचं पुढचं काम आणि पुढचा शोध सगळा त्यांनी त्या ठिकाणी सुरू केला, वेस्ट ऑरेंज न्यू जर्सी इथे. आता त्यांचं तिथे एक हिस्टॉरिकल म्युझियम पण आहे आणि भरपूर मोठी लॅब तिथे होती आणि त्या ठिकाणी त्यांचं घर पण होतं. आणि ॲट द एज ऑफ 84 नंतर थॉमस एडिसन देखील एक्सपायर झाले. चला तर आता बघूयात थॉमस एडिसन यांचं म्युझियम. हे म्युझियम 2 रूममध्ये डिवाईड करण्यात आलं आहे. ही आहे पहिली रूम, ज्यामध्ये थॉमस एडिसन यांचा पूर्ण जीवन प्रवास अशा फोटोंमधून आणि अशा छोट्या छोट्या नोट्समधून इयर वाईज दाखवण्यात आला आहे. म्युझियमच्या सेकंड पार्टमध्ये म्युझियमची जी सेकंड रूम आहे तिथे जात आहोत आणि ह्या रूममध्ये आपण बघू शकतो वेगवेगळ्या मशिनरीज ठेवलेल्या आहेत. या सर्व मशीनचा शोध थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे आणि त्याची देखील माहिती इथे दिलेली आहे. आणि ह्या आमच्या सेकंड टूअर गाईड ज्या आम्हाला त्याबद्दलची माहिती देत होत्या. आणि यू वोंट बिलीव हे सर्व मशीन आजही वर्क होत आहेत. सो इट वॉज रिअली गुड एक्सपिरियन्स एक्सप्लोरिंग थॉमस एडिसन म्युझियम. आणि आता आपण बघणार आहोत एडिसन टावर.
आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि पुन्हा भेटू लवकरच नवीन एका भागात. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि खुश राहा. बाय.